आणि गप्पा आहे कुठे गेले इच्छुक उमेदवार आणि कुठे गेले त्यांना खेळवणारे चालवणारे का दुसरा गिरायक मिळाला आता कोण दुसरा गिरायक नाही मिळाला आता तरी प्रशांत पण मजबूत आहे तसा काही कमी नाही फक्त आता शेकर जास्त की प्रशांत एवढाच फक्त सौदा करायचा राहिला तो शिल्लक तुम्हाला काय हवाय आमदार हवाय का ह्यांचे किस्से भरणारा हवाय या अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा उल्लेख पटेल केला की मी कधी खेळतात माझ्या जीवेवर शब्द येऊ देत नाही मंत्रीपद मिळालं नाही मी कधी चिडलेलो नाही गट नेतेपद मिळालं नाही मी माझं काम कधी सोडलं नाही आणि आता इच्छा तुम्हाला माझा भारताचा मुद्दा हा होता की तुमची समज जर असेल की मला कुठे काहीतरी मिळते म्हणून मी हा संघर्ष करतोय मला काहीतरी मिळेल म्हणून मी लढतोय मित्रांनो तुमच्या मनात जर संशय निर्माण झाला तर सगळ्यात जास्त दुःख मला होईल मी कशा करताय लढत नाही मी एवढंच लढतोय की माझ्या शिवसेनेवर माझ्या पक्षप्रमुखावर अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरोधात लढलंच पाहिजे याच्याकरता मी लढतोय मगा अशी मित्रांनी सांगितलं माझ्या दोन ते शब्द बरेचसे घेतले त्यांनी मैदान सोडणारी माणसं आली नाही हो हे अशा भांडणी तुम्हाला काय वाटतं आम्हाला त्रास नसेल हो का सोडायचं मैदान सोडायचं तुमच्या पुरतं माहिती करता सांगून ठेवताय ते पुन्हा सांगतो सांगायला लोक ते सांगतो मी उद्धव साहेबांना सांगितलंय तुमच्या मनात माझ्याबद्दल काय असाल ते असू द्या मी माझं भलं करा की वाटोळा कराल ते तुमच्या हातात तुम्हाला काय करा ते करा तुम्ही काही करा मी तुम्हाला शब्द देतोय तो शब्द मी पुरा करेन की 2024 पर्यंत विधानसभेची निवडणूक होईपर्यंत तुमची साथ सोडणार नाही म्हणजे नाही साथ सोडणार नाही हे सांगितलं त्यामुळे कालच्या बातम्या मीडियाने पेरल्या हा का कुणी पेरल्या पेरल्या ना हे लक्षात ठेवा आता मी त्याला कशाला देऊ उत्तर त्या गोष्टी करता मी काल एक स्टेटस टाकलं होतं एका शब्दाचं उत्तर आहे माझं मी स्टेटस टाकून दिलं होतं काय बोललो नव्हतो मी एवढंच फक्त बोललो होतो योद्धा जेव्हा शरण जात नाही योद्धा जेव्हा शरण जात नाही काय झालं शिवाजी महाराजांची बदनामी थोडी झाली संभाजी महाराजांची बदनामी थोडी झाली शाहू महाराजांची बदनामी थोडी झाली बाजीराव पेशव्यांची थोडी झाली माधवराव पेशव्यांची बातमी थोडी झाली अरे एवढंच कशाला ती माऊली 14 वर्ष वनवास भोगून आली त्या सीतेची सुद्धा बातमी झाली का नाही झाली तिला पुन्हा जावं लागलं की नाही बाहेर 14 वर्षाचा वनवास भोगून शेवटचा काळ सुद्धा तिच्यावर टीका झाली तिच्याबद्दल तिला त्रास दिला गेला तिला बदनाम करण्यात आलं झालं ना भास्कर तो कोण आहे भास्कर तो एक सामान्य माणूस आहे म्हणून काल एक स्टेटस टाकलं की योद्धा जेव्हा शरण जात नाही तेव्हा त्याला बदनाम केलं जात एवढंच फक्त मी बोलतो मी सदासजी आटपत नाहीये मी सदासजी शरण जात नाहीये मी ईडीला घाबरत नाहीये मी सीबीआयला घाबरत नाहीये मी एनआयएला घाबरत नाहीये मी इन्कम टॅक्सला घाबरत नाहीये मी कोणालाही घाबरत नाहीये भाजपच्या नेत्यांनी माझा खून करायची जाहीर सभेमध्ये बोलले नेलो तरी हरत नाही हरणार हरकत नाही पण मी घाबरत नाही तेव्हा शेवटचं षडयंत्र आहे की मला बदनाम करायचं काम साध्य नाही हे षडयंत्र आहे कोणाची आमच्या मनामध्ये नाही की पक्ष सोडून जाणार की नाही हे जाणं ते जाणं आमच्या मनात पण नाही आणि काही नाही कशा करता तर जेव्हा 2 वेळा पक्ष सोडले तेव्हा सगळ्यांच्या बैठका घेऊन गेले लपूनच्या पुढचं काहीच करणार नाही रातोरात बॅग भरून झालं काय की तुमच्या सरकार ते सगळे किस्से महत्व वाढवत नाही ज्या दिवशी बॅग भरून गेली त्याच्या एका हॉटेलमध्ये पकडून जेवत होतो मी म्हटलं राहू द्या माझी बॅग भरायची तर ये जेवायचा इस्त्री बिस्त्री घेऊन जर चांगला असेल म्हटलं नको तो मोहित कंपनी एकदाच बोला तुझं उत्तर चांगलं दिलं लागू पडतं सगळ्यांना